ओके स्टुडंट्स, सो बघा आता नेक्स्ट पॉइंट आपण इथे डिस्कस करणार आहे, दॅट इज द डेफिशियन्सी सिम्पटम्स. ऑलरेडी मी तुम्हाला हे सांगितले डेफिशियन्सी सिम्पटम्स काय असतात. दीज आर द मॉर्फोलॉजिकल चेंजेस. हे मॉर्फोलॉजिकल चेंजेस असतात म्हणजे प्लांटच्या एखाद्या ऑर्गन मध्ये एक्सटर्नल काहीतरी चेंज दिसतो आपल्याला, त्याच्या साईज मध्ये, त्याच्या शेप मध्ये, त्याच्या कलर मध्ये. ओके, ड्यू टू द डेफिशियन्सी ऑफ सर्टन काइंड ऑफ एलिमेंट्स, कुठल्या तरी एखाद्या एलिमेंटच्या डेफिशियन्सी मुळे. ठीक आहे. सो बघा इथे एक सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट आपण इथे डिस्कस करणार आहे, दॅट इज द क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन आपण कशाला बोलतो की द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द इसेन्शियल एलिमेंट. ओके, कमीत कमी एवढ्या अमाउंट मध्ये तरी इसेन्शियल एलिमेंट पाहिजे की ज्याच्यामुळे प्लांट ग्रोथ होत राहील. जर त्या कॉन्सन्ट्रेशनच्या खाली म्हणजे ते जर कॉन्सन्ट्रेशन खाली गेलं, ओके, बिलो विच द कॉन्सन्ट्रेशन ऑफ इसेन्शियल एलिमेंट बिलो विच प्लांट ग्रोथ इज रिटार्डेड, तर तिथं प्लांट ग्रोथ कमी होईल. ओके, तर अशा कॉन्सन्ट्रेशनला आपण काय बोलतो, क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. म्हणजे ह्या कॉन्सन्ट्रेशन, क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन म्हणजे असं कॉन्सन्ट्रेशन की तिथपर्यंत एक पर्टिक्युलर कॉन्सन्ट्रेशन पर्यंत प्लांट ग्रोथ काय होत राहील, इन्क्रीज होत राहील. पण जर त्या कॉन्सन्ट्रेशनच्या खाली आणखी कॉन्सन्ट्रेशन जर कमी झालं, ओके, इसेन्शियल एलिमेंटचं, तर प्लांट ग्रोथ काय होईल, रिटार्डेड होईल. आणि अशा जे काही कॉन्सन्ट्रेशन याला आपण काय बोलतो, क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन. आणि ते जे एलिमेंट आहे, ओके, जो तिथं क्रिटिकल कॉन्सन्ट्रेशन मध्ये पार्टिसिपेट आहे, दॅट इज कॉल्ड एज अ डेफिशियंट. तो एलिमेंट तिथं काय डेफिशियंट आहे, त्याच्यामुळे प्लांट ग्रोथ तिथं काय होती, रिटार्ड होती. द मॉर्फोलॉजिकल चेंजेस, आणि ते जे काय मॉर्फोलॉजिकल चेंजेस तुम्हाला त्या एलिमेंट डेफिशियंट एलिमेंट मुळे जे दिसतील, दे आर कॉल्ड एज अ डेफिशियन्सी सिम्पटम्स. त्याला आपण डेफिशियन्सी सिम्पटम्स बोलतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे का डेफिशियन्सी सिम्पटम जे हे आणखी एका गोष्टीवरती डिपेंड आहे, मोबिलिटी ऑफ एलिमेंट इन अ प्लांट. ओके, प्लांट मध्ये एखादा एलिमेंट ज्याला ट्रान्सपोर्ट होतो किंवा ऍब्सॉर्ब होतो, तर ऍब्सॉर्ब होताना हे पण एक लक्षात ठेवा की जे काही ऍब्सॉर्प्शन आहे एलिमेंट्सचं, मिनरल एलिमेंट्सचं, ओके, तर ते सॅप थ्रू होतं. ओके, सॅप. सो विथ द हेल्प ऑफ व्हॉट वी कॉल्ड एज अ ट्रान्सपिरेशन पुल मेकॅनिझम, असेंट ऑफ सॅप नावाचा कन्सेप्ट तुम्ही शिकणार आहे ट्रान्सपोर्ट मध्ये. तर असेंट ऑफ सॅपने म्हणजे द असेंटिंग मूवमेंट ऑफ द व्हॉट वी कॉल्ड एज सॅप मटेरियल थ्रू द झायलेम वेसल. ओके, झायलेम मधून जनरली लक्षात ठेवा की मिनरल सॉल्टचं काय चालतं, ट्रान्सपोर्टेशन चालतं आणि ऍब्सॉर्प्शन सुद्धा तिथूनच होतं विथ द हेल्प ऑफ रूट्स. ओके, तर ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर जे काही मग ते जे एलिमेंट आहे तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती मोबाईल झाला पाहिजे, मूव्ह झाला पाहिजे. ओके, अदरवाईज जर तसं नाही झालं तर तिथं काय होतात, डेफिशियन्सी सिम्पटम्स क्रिएट होतात. फॉर एक्झाम्पल बघा, दोन कंडिशन आहे का डेफिशियन्सी सिम्पटम्स यंगर यूज मध्ये सुद्धा पहिल्यांदा दिसू शकतं किंवा ओल्डर यूज मध्ये सुद्धा पहिल्यांदा दिसू शकतं. यंगर यूज मध्ये कधी ते शिकतात पहिल्यांदा, समजा एखादा एलिमेंट आहे तो ऍब्सॉर्ब झालाय पण तो यूज करून घेतलाय कोणी, एखाद्या मॅच्युअर्ड ऑर्गननी. ओके, आणि आता तो मॅच्युअर्ड ऑर्गन फॉल होणार आहे, ऍब्सिशन फेनॉमेनॉन येणार आहे, पण त्याच्या अगोदर त्याला काय केलं पाहिजे, मोबिलाइज केलं पाहिजे. आणि जर असा एलिमेंट जर मोबिलाइज झालाच नाही कोणत्या पार्ट कडून, मॅच्युअर्ड पार्ट कडून म्हणजे ओल्डर पार्ट कडून, जर तो एका जागेवरून दुसऱ्या जागेवरती यंगर यूज कडे ट्रान्सपोर्टच झाला नाही, तर सगळ्यात पहिल्यांदा डेफिशियन्सी सिम्पटम्स, ज्याला गरज आहे, कुणाला गरज आहे यंगर यूजला त्या एलिमेंटची, मग त्याला जर तो एलिमेंट मिळतच नाही तर सगळ्यात पहिल्यांदा डेफिशियन्सी कोणत्या पार्ट मध्ये होणार, यंगर यूज मध्ये होणार. फॉर एक्झाम्पल डेफिशियन्सी ऑफ कॅल्शियम, ती जनरली यंगर यूज मध्ये दिसते. ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, समजा एलिमेंट्स हे ऍक्टिव्हली मोबिलाइज आहे, म्हणजे इकडून तिकडे ऍक्टिव्हली काय होत आहे, मोबिलाइज होत आहेत. आणि सिलेसन्सचा फेज आलाय, तर सिलेसन्स म्हणजे एजिंग कंडिशन आहे. तर आता जो काही ऑर्गन त्याने त्या एलिमेंटला यूज करून घेत होता, आता तो ऑर्गन परत त्या एलिमेंटला काय करतोय, मोबिलाइज करतोय. ठीक आहे, आणि यंगर पार्टला देतोय. तर याचा अर्थ आता डेफिशियन्सी परत कोणाला क्रिएट झाली, मॅच्युअर्ड ऑर्गनला झाली. म्हणून पहिल्यांदा तिथं डेफिशियन्सी सिम्पटम्स त्या मॅच्युअर्ड ऑर्गन मध्ये दिसणार, म्हणजे सिनेसंट ऑर्गन मध्ये दिसायला सुरुवात होणार. एक्झाम्पल मध्ये इथं आपण घेतलंय नायट्रोजन, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम यांची सगळ्यात पहिल्यांदा सिम्पटम्स जे डेफिशियन्सी सिम्पटम्स हे सिनेसंट लीव्हज मध्ये दिसायला सुरुवात होते. ठीक आहे. आणि इथं मग हे मॅच द पेअर साठी विचारलं जाईल किंवा इथं 1 मार्क्सचे क्वेश्चन्स कोणती एमसीक्यू बनेल. ठीक आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा की क्लोरोसिस, आता चार बेसिक आपल्याकडे डेफिशियन्सी सिम्पटम्स आहेत. क्लोरोसिस म्हणजे येलोइशनेस ऑफ लीव्हज, नेक्रोसिस म्हणजे डेथ ऑफ द प्लांट टिश्यूज, ओके, इनहिबिशन ऑफ सेल डिव्हिजन थांबवणं आणि डिले इन फ्लावरिंग. ओके, तर बघा क्लोरोसिस कशामुळे होतं, नायट्रोजनमुळे होतं, पोटॅशियममुळे होतं, मॅग्नेशियममुळे होतं, सल्फरमुळे होतं, आयर्नमुळे होतं, मॅंगनीजमुळे होतं, मॉलिब्डेनममुळे होतं, झिंकमुळे होतं. ठीक आहे. नेक्रोसिस कॅल्शियममुळे होतं, मॅग्नेशियममुळे होतं, कॉपरमुळे होतं आणि पोटॅशियममुळे होतं.
इनहिबिशन ऑफ सेल डिव्हिजन थांबणं, ओके, हे नायट्रोजनच्या डेफिशियन्सी मुळे होऊ शकतं, पोटॅशियम मुळे होऊ शकतं, सल्फर मुळे होतं, मॉलिब्डेनम मुळे होतं, आणि फ्लावरिंग डिले होणं हे नायट्रोजन, सल्फर आणि मॉलिब्डेनम मुळे होऊ शकतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा पार्ट होता आपल्याला अबाउट द डेफिशियन्सी सिम्पटम्स. ओके स्टुडंट्स, सो बघा आता आपण जो पार्ट डिस्कस करणार आहे तो आहे टॉक्सिसिटी ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट. ठीक आहे, आता ही गोष्ट व्यवस्थित समजून घ्या, एकदम सिंपल पार्ट आहे, पण याच्यावरती क्वेश्चन विचारू शकतो की डेफिशियन्सी ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट. आपल्याला माहिती आहे मायक्रोन्यूट्रिएंट म्हणजे काय, द मिनरल न्यूट्रिएंट्स विच आर रिक्वायर्ड फॉर इन अ व्हेरी लेस अमाउंट फॉर नॉर्मल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट ऑफ द प्लांट. प्लांटच्या नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंट साठी मिनरल्सची कमी अमाउंट मध्ये गरज आहे, अशा मिनरल्सला आपण काय बोलतो, दॅट इज अ मायक्रोन्यूट्रिएंट्स. ठीक आहे, सो जनरली हे तर माहिती आहे आपल्याला का द रिक्वायरमेंट ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट इज व्हेरी लो. ओके, खूप कमी गरज आहे नॉर्मल ग्रोथ आणि डेव्हलपमेंट साठी, पण ती जे काही लेस अमाउंट आहे त्याच्यापेक्षा जर अमाउंट कमी झालं तर मग आपल्याला डेफिशियन्सी सिम्पटम दिसायला सुरुवात होते. आणि जर ते एक्सेस झालं, ठीक आहे, म्हणजे नॉर्मल पेक्षा त्या लो अमाउंट पेक्षा जर त्याचं कॉन्सन्ट्रेशन आपण वाढवलं तर त्याच्यामुळे ते हायली टॉक्सिक पण होतं. ओके, पण ऍक्च्युअल एखादा एलिमेंट हा टॉक्सिक म्हणजे काय, इफ the concentration of the that is the excess of any mineral nutrient can reduce the dry weight of the tissues by 10%. असा कुठलाही एखादा इसेन्शियल मायक्रोन्यूट्रिएंट असेल आणि ज्याचं कॉन्सन्ट्रेशन जर एक्सेस झालं, त्याच्यामुळे जर एखाद्या प्लांट टिश्यूचं जे काही वेट आहे, ड्राय वेट आहे, त्याच्यामध्ये 10% जर रिडक्शन येत असेल तर त्याला आपण काय बोलतो, दॅट इज कॉल्ड ॲज ए टॉक्सिक एलिमेंट. ओके, तर तो टॉक्सिक एलिमेंट आहे. ओके, सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक्सेस ऑफ एन एलिमेंट, एखादा एलिमेंट जर एक्सेस होतो तर इट इनहिबिट द अपटेक ऑफ अदर एलिमेंट, तर त्याच्यामुळे दुसऱ्या एलिमेंटचं जे काय अपटेक आहे, त्याचं ऍब्सॉर्प्शन आहे ते सुद्धा कमी होतं. आता याचं एक्झाम्पल कसं आहे बघा, एक्झाम्पल दिलं मॅंगनीजची टॉक्सिसिटी. आता मॅंगनीजची जर टॉक्सिसिटी झाली तर काय होतं की देयर इज अपीअरन्स ऑफ ब्राउन स्पॉट, त्या लीव्हज वरती ब्राउन स्पॉट दिसायला सुरुवात होतात आणि त्याला क्लोरोटिक वेन्स सराउंड करून घेतात. ओके, म्हणजे येलो कलरचे वेन्स बनलेले असतात आणि मध्ये मध्ये असे काय दिसतात, ब्राऊन कलरचे स्पॉट दिसतात, ते मॅंगनीज टॉक्सिसिटी. ऍक्च्युअल झालेलं काय असतं का, हे जे मॅंगनीज आहे ते आयर्न आणि मॅग्नेशियम बरोबर कॉम्पिटिशन करत असतं. ओके, म्हणजे या दोघांच्या ऍक्टिव्हिटीला ऍक्च्युअली त्याला थांबवायचं असतं. आता ते तुम्हाला बायोमॉलिक्युल चॅप्टर मध्ये शिकावं लागेल, कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन, नॉन कॉम्पिटिटिव्ह इनिबिशन. ठीक आहे, फॉर बाइंडिंग विथ एन्झाइम. ओके, एन्झाइम बरोबर बाइंडिंग करण्यासाठी. मग होतं काय, जर मॅंगनीजचं अमाउंट एक्सेस झालं, ठीक आहे, आणखी एक काम करतं ते, जर मॅंगनीज कॉम्पिट विथ आयर्न अँड मॅग्नेशियम आयर्न फॉर बाइंडिंग विथ एन्झाइम ऍज वेल इनहिबिट द कॅल्शियम ट्रान्सलोकेशन, आणि ते कॅल्शियमच्या ट्रान्सलोकेशनला सुद्धा थांबवतं. ठीक आहे, मग ऍक्च्युअल होतं काय का, ज्यावेळेस मॅंगनीजचं कॉन्सन्ट्रेशन एक्सेस होतं तर आयर्न, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमची डेफिशियन्सी होते, आणि जे तुम्हाला सिम्पटम्स ऍक्च्युअली दिसते तिथं, दॅट इज द ब्राउन स्पॉट सराउंडेड बाय क्लोरोटिक वेव्ह, हे दुसरं तिसरं काय नाहीये, हे आयर्न, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचे डेफिशियन्सी सिम्पटम्स आहेत. ओके, आणि तेच कशामध्ये दिसतात तुम्हाला, मॅंगनीज टॉक्सिसिटी मध्ये. म्हणजे हे वाक्य काय सांगते का, एखाद्या एलिमेंटचा जर काय अमाउंट कॉन्सन्ट्रेशन जास्त झालं तर अदर एलिमेंटचं जे अपटेक आहे ते इनहिबिट होतं. जसं इथं मॅंगनीज जर एक्सेस झालं तर आयर्न, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमची ऍक्टिव्हिटी कमी होते, ते डेफिशियंट बनतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीने काय होतं आपल्याकडे, दॅट इज द टॉक्सिसिटी ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट्स. ओके, आता सेकंड पार्ट आहे मेकॅनिझम ऑफ ऍब्सॉर्प्शन ऑफ एलिमेंट. आता हे जे काही एलिमेंट्स आहेत हे ऍब्सॉर्ब होतात, ओके, with through the roots, okay, from the soil मधून, through the xylem and transported through the xylem vessel. Okay, आणि xylem vessel through transport होतं. ओके, आता हे ऍब्सॉर्प्शन जर चालतं याच्यासाठी दोन पाथवे असतात, एक अपोप्लास्ट, दोन सिम्प्लास्ट. अपोप्लास्ट पाथवे आपण कशाला बोलतो, बेसिकली लक्षात ठेवा की अपोप्लास्ट पाथवे मध्ये डेड सेल पार्टिसिपेट होतात. ओके, आणि इथून जी काही वॉटरची जी काही मुवमेंट चालते किंवा एखाद्या न्यूट्रिएंट मटेरियलची जी काही मुवमेंट चालते ती अशा पद्धतीची असते अपोप्लास्ट मध्ये. समजा ह्या हेक्सागोनल सेल्स आहे, तर होतं काय की इथं वॉटर मॉलिक्यूल वगैरे येतात, सेल वॉल टू सेल वॉल वॉटर मॉलिक्यूलची मुवमेंट चालते किंवा त्या मटेरियलची मुवमेंट चालेल. ओके, ते या फॉर्मॅट मध्ये सेल वॉल टू सेल वॉल, आणि बाय मीन्स ऑफ इनहिबिशन, तिथं इनहिबिशन फेनॉमेनॉन चालेल. इथं काय
इथं एनर्जीची गरज लागणार नाही म्हणून लक्षात ठेवा की ऍपोप्लास्ट पाथवे मध्ये एनर्जीची गरज लागत नाही म्हणून तिथं पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन चालतं. आणि दुसरं जे ऍब्सॉर्प्शन ते सील प्लास्ट मध्ये काय होतं की जे काही नेबरिंग सेल्स आहेत त्यांच्यामध्ये प्लाझ्मोडेस्माटल कनेक्शन होतं डायरेक्टली या टाईपचं आणि त्याच्यामधून वॉटरची मुवमेंट होत राहते किंवा त्या सॅपची मुवमेंट होत राहते. पण ह्याला प्रत्येक सेलला स्वतःचा ऑस्मॉटिक पोटेन्शियल ग्रेडियंट मेंटेन करायचा असतो म्हणून तिथे एनर्जी युटिलाइज्ड होते आणि दॅट टाइप ऑफ ऍब्सॉर्प्शन दिस इज कॉल्ड एज ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन. म्हणजे ज्या ऍब्सॉर्प्शनला एनर्जीची गरज लागत नाही ते पॅसिव्ह ऍब्सॉर्प्शन आणि ज्या ऍब्सॉर्प्शनला एनर्जीची गरज लागते दॅट इज कॉल्ड एज ऍक्टिव्ह ऍब्सॉर्प्शन. आणि हे लक्षात ठेवा ऍपोप्लास्ट पाथवे मध्ये जे काही मुवमेंट चालते ते वॉटरची म्हणा किंवा त्या मिनरल एलिमेंटची म्हणा ती ऍक्च्युअली इन्हिबिशन फेनॉमेनॉनने चालते. ओके इथं बाय मीन्स ऑफ ऑस्मॉसिस ऑर डिफ्युजन फेनॉमेनॉनने वर्किंग होतं सिम्प्लास्ट पाथवे मध्ये. ठीक आहे तर हे ध्यानात ठेवा की दोन्ही टाइपचे ऍब्सॉर्प्शन होतं पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह. आणि जे काही सिम्प्लास्ट पाथवे तिथं आयनचा एक्सचेंज सुद्धा होतो म्हणजे काय आयन आपल्यावर एक्सचेंज ऑफ आयन दॅट इज कॉल्ड एज अ फ्लक्स. त्याला फ्लक्स म्हणायचं. जर आयन सेलच्या आतमध्ये आलं तर त्याला इन्फ्लक्स म्हणायचं सेलच्या बाहेर गेलं तर त्याला इफ्लक्स म्हणायचं. ठीक आहे तर अशा पद्धतीने हा पार्ट होता आपल्याकडे अबाउट द टॉक्सिसिटी ऑफ मायक्रोन्यूट्रिएंट अँड द मेकॅनिझम ऑफ ऍब्सॉर्प्शन ऑफ एलिमेंट्स. ठीक आहे.